तुम्हा सगळ्यांचे हार्दिक स्वागत करतोय। आजचा हा पहिल्या माळीचा दिवस आणि खूप भारी सेलिब्रेशन असतं आमच्या गावात, आमच्या पडेल गावात रवळनाथ मंदिरात आणि भावकादेवीच्या मंदिरात। ह्यो नवरात्रोत्सव ह्यो 9 दिवस साजरो केलो जाणारा। प्रत्येक माळीचो प्रत्येक दिवसाचो तुमका व्हिडिओ मी टाकत राहणार आपल्या गावठिकाणी या चॅनलवरती। तर तुम्हाला ह्या व्हिडिओ कसे वाटतील ते तुम्हाला कळवा आणि तुम्हाला हे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। धन्यवाद। पहिल्या माळीचा व्हिडिओ आज टाकतोय। चला तर व्हिडिओला सुरुवात करूया। आणि अशा प्रकारे पहिल्या आपल्या माळीचा पहिला दिवस आणि पहिल्या माळीचो आज आपण हे चाय बनवण्याचं काम असतं, हे आमच्या अण्णाकडे असतं आणि स्पेशल चाय असता ह्याची आपल्या नवरात्र का आणि चूल पेटवलेली आहे आणि सुंदरपैकी इथे आमच्या गाडीवाडी जवळ ढोल पथक वाजत करतायत आणि 10 मिनिटं हे वाजत होणार आहे। तर आता ढोलवादन झालेलं आहे। आपल्या रवळनाथ ढोल पथकाचं घाडीवाडीतील हे मुलं होती आणि आता ढोल पथक वाजून झालेलं आहे। त्याच्यानंतर आपण दुपारच होईल आणि त्याच्यानंतर भजनाला सुरुवात होईल। तर आपण बघूया पुढे व्हिडिओमध्ये आपण भजनाची पूर्ण व्हिडिओ करणार आहोत। धन्यवाद। भावकादेवीच्या मंदिरात सुद्धा आता ढोल वादन होतं।
आराध चालू झालेली आहे. आणि भावका देवीची आराध इथे चालू झालेली आहे. आणि हे दुपारात चालू झालेले आपल्या आणि आपल्या देवळाची स्पेशल चाय वाटण्याचं काम करतो. वाटणार आपलं अनिकेत आणि अनिकेत गाडी. हे आपले देवाची स्पेशल चहा असतात. दुपारात झाल्यावरती गाराणा झाल्यावरती ही चाय दिली जातात. आणि हा आपल्या पहिल्या माळीचं भजन गाडीवाडीचं चालीचे गावकार गजानन घाडी हे गावकार आपले दत्ताबाबा. मधलेवाडी गँग इलेली आहे.
Devgad
तर आता भजन संपलेला, आता जागरण करू. जागरण करताना आमच्या मुलं हे मंदिरामध्ये
लाडीत म्हणून एक खेळा गेम हा पत्त्यांचा गेम तो आता खेळत बसणार मस्तपैकी जागरण होणार आणि इथेच सर्वजण झोपणार आहेत फुल धमाल आजचा हा व्हिडिओ आपण तो गेम पण दाखवूया तो कसा खेळला जातो आज ते बघूया ओके आणि हे जागरण करू आपले 8 जण आपलं गेम लाडीचो गेम मी खेळले बारमानाकडे पिशिया पहिली 4 पाना पहिल्या चान्स असता 4 पाना बघून तुरूप लावू शकता तो त्याच्यानंतर दुसऱ्याक त्याच्यानंतर तिसऱ्याक असे 4 पानात बघून तुरूप कोणी लावू शकता आणि कोणाक 4 पाना नसतील तर परत थैसना 3 पाना विचारित जाणार आणि अशा प्रकारे समीरने लावला ना तरू एकदम सिंपल गेम हा पण मस्त गेम हा आता त्याने लावला त्याच्या पुढच्या उतरी काढूची असता उतरी काढला ना हे 4 जण बेडू होत समीर अमित पप्प्या आणि बाबू काका आणि रविदादा वैभव अमोल आणि बर्मोनाना असे 2 हे आहेत टीम 4 जणांचे 2 टीम एक हात झालो यांनी ह्या टीमीन 3 हात बनवूचे आणि ज्यांनी तुरूप लावला ना त्यांनी 4 हात बनवूचे असतात दोघांचं 1 हात झालेलो हा सिंपल आणि सोपो गेम हे तुरूप का बदाम तुरूप हटीन आणि जीवा हात झालेले आहेत समीरचे 4 हात झाले असं योग गेम खूप मस्त आता हे जागरण असंच चालू राहणार 3 वाजेपर्यंत Peace.